नमस्कार, सिटी न्यूजच्या मराठी बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. बातमीपत्रात घेऊया काही क्षणांची विश्रांती. विश्रांतीनंतर पुन्हा भेटू. पहा फक्त सिटी न्यूज. विसाव्या अंती पुन्हा आपलं स्वागत आहे. चला बघूया बातम्या विस्तारित स्वरूपात. अमरावती महापालिकेचे आयुक्त बदलताच शहरात बदलाचे वारे वाहत आहेत. अचानकपणे दिसू लागलेला हा बदल कित्येक नव्या प्रश्नांनाही घेऊन आलाय. या प्रश्नांची जाहीर उत्तर जनतेला हवी आहेत. 14 एप्रिल 2015 या दिवसापासून ते आजवर कित्येक लक्षणीय बदल महापालिकेत दिसू लागले आहेत. मनपा आयुक्त बदलताच जे बदलाचे वारे महापालिकेत वाहत आहेत आणि जे कामं होत आहेत ते बघून सुखद अनुभव तर येतोच, सोबतच पदाधिकाऱ्यांच्या गप्प राहण्यामुळे कित्येक प्रश्नही उपस्थित झाले आहेत. उदाहरण म्हणजे लेडीज फायबर घोटाळा, रखडलेली वसुली, घाणीच्या विळख्यात सापडलेलं शहर, निकृष्ट व अवैध बांधकाम, संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन घोटाळा अशी कित्येक उदाहरणं देता येतील. मनपाची वसुली रखडली ती का याची कारण मीमांसा करणं गरजेचं आहे. शहरातील अतिक्रमण जे सतत वाढत चाललंय त्याला अभय कुणाचं आहे हे शोधणंही तितकंच गरजेचं आहे. फायबर लेडीज टॉयलेटच्या अपहाराची पाळंमुळंही शोधणं गरजेचं आहे. शहर स्वच्छतेच्या कामी नियुक्त ठेकेदाराकडून होत असलेलं काम कुचकामी का होतंय हेही बघणं अत्यंत महत्वाचं आहे. आयुक्तपदी विराजित होताच आयुक्त साहेबांनी बदलाचा धडाका सुरू केला तो कौतुकास्पद आहेच, परंतु थेट कारवाई करण्याआधी जरा सगळा घोळ समजून घेतला असता तर खरी सत्यता जी आजही गुलदस्त्यातच आहे ती जाहीर झाली असती. कारण पदाधिकारी व अधिकारी आजही तेच आहेत जे काल होते, बदलले फक्त आयुक्त. म्हणून आयुक्तांनी सर्वात आधी आपल्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांची क्लास घेणं गरजेचं होतं. मग त्यांनाही कळून चुकलं असतं की त्यांचे अधिकारी कुणाकुणावर कारवाई करायला लावतात आणि कुणाकुणाला अभय देतात. सगळं काही उघड झालं असतं ते आजही सुनियोजित रूपे दडवल्या जात आहे. या प्रकरणी महापालिकेचे पदाधिकारी मूक गिळून आहेत. यांनी पाळलेली ही शांतता म्हणजे भयंकर इशाराच होय. कारण यांच्याच इशाऱ्यावरून महापालिकेचा गाडा आजपर्यंत धावत आला आहे या तीळ मात्र शंका नाही. का रखडली मनपाची वसुली हे जर आयुक्तांनी अचूक हेरण्याचा प्रयत्न केला असता तर त्यांना कळून चुकलं असतं की कुणाच्या इशाऱ्यावरून कोण कुणाच्या दिशेने धावतात, कोणाच्या दारावरून हे वसुली अधिकारी काहीही न बोलता परत येतात. कालपर्यंत रखडलेली वसुली आज रुळावर येऊ लागली आहे त्यामागे काय चुकत होतं, कोणाचा काय हेतू होता की राजनीती हे उघड होणं गरजेचं आहेच. व्यापाऱ्यांना तर चोरच समजल्या जातं, प्रत्यक्षात व्यापारीच मनपाच्या उत्पन्नात भर घालतात. ज्या ठेकेदारांकडून चांगल्या कामाची अपेक्षा आहे त्या ठेकेदारांची अडचण समजून घेणं गरजेचं नव्हे काय. ठेकेदार म्हणतात जर आमच्याकडून चांगल्या कामाची अपेक्षा आहे तर आमच्याकडून 40% पर्यंत कमिशन घेतल्या जाते, त्या कमिशनची अपेक्षा ठेवू नका, आमची बिलं वेळेवर द्या. मग काय चुकलं ठेकेदारांचं? ठेकेदार जर त्याच्या कामाच्या निधीतले 40% कमिशन वाटेल, त्यांची बिलं वेळेवर निघणार नाहीत, तर तो काम कसे करेल? ठेकेदारांची बाजू ऐकणार कोण? त्यांची अडचण व कोंडी समजणार कोण?
फक्त त्यांना गेट आउट म्हणून चालणार नाही. ठेकेदारांची कोंडी कोण करतो हे तर वेगळंच सांगण्याची गरजच नाही, ते दस्तूर खुद्द आयुक्तही समजू शकतातच. ठेकेदारांना काम करण्यासाठी जर कुणाला कमिशन द्यावं लागणार नाही तर तेही चांगलं काम करतील. विषय लेडीज फायबर टॉयलेटचा, तर हा विषय सदन सभागृहात पुण्या पदाधिकाऱ्याने मांडला. 2,10,000 ही त्या फायबर टॉयलेटची खरेदी किंमत. ही किंमत कशी व कुणी मान्य केली, त्या टॉयलेटचा वापर कसा होतोय हे कोण ठरवणार, याची तपासणी कोण करणार, असे अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. 4 ते 5 टॉयलेट जळून खाक झाले, उर्वरित उपयोगातच नाही याचंही भान अजून कुणालाच नाही. विरोधकांनी विरोध करायचा, सत्ताधाऱ्यांनी सगळं खपवून घ्यायचं, असे हे केव्हापर्यंत चालणार? म्हणतात ना, बुरी आदते अगर वक्त पर बदली ना जाए तो वह आपका वक्त बदल देती है. आयुक्त साहेबांनी हे सगळं आधी समजून घ्यायला हवं, अजूनही वेळ गेलेली नाही. कारण गप्प बसलेले पदाधिकारी व त्यांची चुप्पीच सांगते की त्यांची मिलीभगत या सगळ्या प्रकरणात आहे, म्हणून तर सगळे चुप बसले आहेत ना. या मागचं गुढ आयुक्तांनी आधी बाहेर काढावं, मग बघा कसे गौप्य स्फोट होतात ते. कारण आजपर्यंत मनपायुक्तांनी केलेल्या कारवाया आणि बसवलेल्या चौकशा या त्याच आहेत जी प्रकरण सिटी न्यूजने प्रकाशित केली, प्रसिद्धी माध्यमांनी दाखवली. फक्त कारवाईचं धाडस गुढेवारांनी दाखवलं बस. गुढेवार यांनी स्वतःहून काय केलं असा प्रश्न त्यांना विचारला जातोय. चंद्रकांत गुढेवार यांनी स्वतःहून काही प्रकरणांची चौकशी करावी व काहीतरी नवीन करून दाखवावं अशी मागणी शहरवासियांची आहे. चंद्रकांत गुढेवार यांच्याकडून नागरिकांना या शहराच्या सर्वांगीण विकासाची आशा आहे, म्हणूनच त्यांच्याकडून अपेक्षाही वाढल्या आहेत. या अपेक्षांवर त्यांनी खरं उतरून दाखवावं. विलासनगर मार्गावरील नेमाणी जिनिंग अँड प्रेसिंग फॅक्टरीत बुधवारी सकाळी भीषण आग लागली. या भीषण आगीत 25 लाखांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अग्निशामक दलाच्या 6 गाड्या आग विझवण्याच्या कामी आल्या. उन्हाळ्यामुळे आगीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. बुधवारी सकाळी 9 वाजता लागलेल्या आगीत कापसाचे गठ्ठे जळाले. कापसामध्ये असलेली गारगोटी मशीनमध्ये गेल्यास स्पार्क होऊ शकते, त्या गारगोटीमुळेच ही आग लागल्याचा अंदाज फॅक्टरीचे मालक गोपाल नेमाणी यांनी सांगितला आहे. या आगीत 25 लाखांचं नुकसान झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. अग्निशामक दलाच्या 6 गाड्या आग विझवण्याच्या कामी आल्या. थोडक्यात ही आग आटोक्यात आली म्हणून बरे, अन्यथा फॅक्टरीतील अन्य गठ्ठेही जळाले असते. अमरावती महानगरपालिकेची आमसभा बुधवारी घेण्यात आली. या सभेचं वैशिष्ट्य म्हणजे उपमहापौर शेख जफर तब्बल 5 महिन्यानंतर आमसभेला उपस्थित होते. 13वा वित्त आयोग, रिलायन्सचं खोदकाम, मोबाईल टॉवर आदी विविध मुद्दे आमसभेत गाजले. अमरावती महानगरपालिकेची आमसभा 20 मे रोजी घेण्यात आली. या आमसभेत 13व्या वित्त आयोगावर चांगलंच वादंग माजलं. या वित्त आयोग वाटपाचे अधिकार महापौरांकडे असतात. महापौर आपल्या सदस्यांना निधी देत असल्याचा आरोप नगरसेवकांनी केला असता चांगलंच वादळ उठलं.
या गदारोळामुळे 10 मिनिटांपर्यंत आम सभा स्थगित करावी लागली. मनपाचे सभागृह बांधले आहेत. माजी नगरसेवक सलीम बेग या सभागृहाचा स्वतःची इस्टेट असल्यासारखा वापर करत असल्याचा आरोप काही नगरसेवकांनी केला, तेव्हा याकडे आपण लक्ष देऊ असं आश्वासन मनपा आयुक्तांनी दिलं. रिलायन्सचं खोदकाम, मोबाईल टॉवर आदी मुद्द्यांवर आमसभेत चांगलाच गदारोळ झाला. धोबी गाठासाठीचा जमिनीचा मुद्दा आला असता आमसभा 10 दिवसांसाठी स्थगित करण्यात आली. घेऊया काही क्षणांचा विसावा. विसाव्यानंतर पुन्हा भेटू. पहा फक्त सिटी न्यूज. विसाव्यांती पुन्हा आपलं स्वागत आहे. वळूया उर्वरित घडामोडींकडे. 2 पेक्षा जास्त अपत्य असल्याने शमीम बानो सादिक आयडिया यांचं नगरसेवक पद रद्द करण्यात आलं. त्यापाठोपाठ नगरसेवक आसिफ हुसेन यांचा नंबर लागला असून त्यांचंही सदस्यत्व रद्द करण्यात आलंय. त्यांचं पद आरिफ हुसेन यांना देण्यात आलंय. चुकीची माहिती दिल्याच्या आरोपाखाली नगरसेविका शमीम बानो सादिक आयडिया यांचं सदस्यत्व रद्द झालं, तर 2 पेक्षा जास्त अपत्य असल्याने स्वीकृत नगरसेवक आसिफ हुसेन यांचंही सदस्यत्व रद्द करण्यात आलं. बुधवारच्या आमसभेत ही कारवाई झाली. परिवार नियोजन अधिनियमांतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. माजी नगरसेवक सलीम बेग यांनी मनपा आयुक्तांकडे याचिका दाखल केली होती व सय्यद आसिफ हुसेन यांना 2 पेक्षा जास्त अपत्य असल्याचं सांगितलं होतं. मनपा आयुक्तांनी गंभीरपणे या याचिकेवर कारवाई केली आहे. सय्यद आसिफ हुसेन यांच्या जागेवर त्यांचे बंधू आरिफ हुसेन यांना स्वीकृत नगरसेवक पद देण्यात आलंय. याबद्दल आरिफ हुसेन यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव झाला, पेढे वाटण्यात आले. नांदगाव पेठ औद्योगिक क्षेत्रातील वस्त्रोद्योग उद्यानाचं उद्घाटन 21 मे रोजी करण्यात येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. मंत्री, आमदार, खासदार या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातर्फे अतिरिक्त अमरावती औद्योगिक क्षेत्रातील वस्त्रोद्योग उद्यानाचं उद्घाटन करण्यात येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते 21 मे रोजी उद्घाटन होणार असून उद्योग राज्यमंत्री सुभाष देसाई या कार्यक्रमाचे अध्यक्ष राहणार आहेत. गुरुवारी सकाळी 11 वाजता नांदगाव पेठ वस्त्रोद्योग उद्यान येथे हा समारोह खासदार, आमदार व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडतोय. बेरोजगार युवकांचे अर्ज व आलेले विनंती अर्जावर मार्केट यार्डवरील 8 ची अनुज्ञप्ती कायम ठेवावी अशी मागणी करण्यात आली आहे. अमरावती जनविकास संघटनेच्या माध्यमातून या संदर्भात सहाय्यक निबंधक प्रेम राठोड यांना युवकांनी निवेदन दिलं व आपलं म्हणणं मांडलं. माननीय प्रशासक कृषी उत्पन्न बाजार समिती और उपनिबंधक साहेब को निवेदन दिया गया है. हाल ही के अंदर में बाजार परवाना के यार्ड के अंदर में जिन लोगों को इन्होंने परवाना दिया था दिनांक 14/5/2015 में, तो उस परवाने को
उस परवाने को इन्होंने रद्द करने की नोटिस दी थी। उस विषय में हमने बताया कि काफ़ी बेरोजगार लोगों को जो आपने परवाना दिया है, लाइसेंस दिए हैं, उन लाइसेंसों को दोबारा विचार करके कायम स्वरूप रखा जाए, ताकि बहुत से बेरोजगार युवा जो है, जिनको आपने लाइसेंस दी करके रोजगार दिया, उनका रोजगार छीनने पे भूखमरी की नौबत आएंगी, उनके सैकड़ों कुटुंब के जो परिवार के जो लोग हैं उन पर भूखमरी की नौबत आएंगी। इसके बारे में विचार विमर्श करके दोबारा इस मामले को प्रशासन के तरफ प्रस्ताव रखे और उस पर विचार किया जाए, जिस पर माननीय DDR साहब और प्रशासक राठौर साहब, उसी साथ में देशमुख साहब ने अभी आश्वासन दिया है मीडिया के सामने भी कि भाई इसको प्रस्ताव रखा जाएगा और इस पर विचार विमर्श करके उन परवानों को, उन लाइसेंसों को दोबारा से कायम रखा जाएगा और किसी के साथ अन्याय नहीं होगा, इस बात की उन्होंने हामी दिया है। इस पर हमने आज जो निवेदन दिया है, इस विषय में हमारा निवेदन और उनसे मिलना और जिसको आंदोलन कहा जाएगा सफल हुआ है और गरीब और बेरोजगार युवकों के विषय में ये आंदोलन सफल हुआ है। अमरावती जनविकास संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण अमृतकर, संस्थापक अध्यक्ष रहमत खान उर्फ रम्मू, शहराध्यक्ष सैयद जुनेद सैयद अशफाक यांच्यासह कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते। महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा अमरावती से आज निवेदन बाजार समिति के लाइसेंस रिजेक्ट किए थे वो फिर से दिए जाए ऐसी उनकी मांग है, लेकिन इससे पहले मन से का ही एक निवेदन आया था जिन्होंने मेरे बारे में तकरार की थी कि मैंने वही हर लाइसेंस 25,000 लेके लिया हुआ, अगर मैंने पैसे लिए होते, अगर मैंने उसमें भ्रष्टाचार किया होता तो मैं उन सबके लाइसेंस रिजेक्ट नहीं करता। शिवाजी शिक्षण संस्थेचं संचालक मंडळ बरखास्त झालं असून संचालक मंडळाची निवडणूक 3 जुलै पूर्वी घेण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत। याविषयीची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली। संस्थेच्या 31 मे 2012 रोजी झालेल्या निवडणूक ऍडव्होकेट प्रदीप महल्ले, दिलीप इंगोले व अनंतराव देशमुख यांनी सहायक धर्मदाय आयुक्तांकडे आव्हानित केली होती। त्यावेळी निवडणूक अधिकाऱ्यांचंही सेटिंग केल्या गेलं होतं। या सर्वांवर कळस म्हणजे सध्याचा संचालकांचा अडेल तट्टूपणा त्यांना भोवला आहे। न्यायालयाच्या या आदेशाची परिणती म्हणजे 30 जुलै पूर्वी निवडणुकीचे आदेश देण्यात आले आहेत। शिवाजी शिक्षण संस्था ही अमरावतीतच नव्हे तर विदर्भातल्या 11 जिल्ह्यांमध्ये जाळं पसरलेली शिक्षणाचे सगळ्या शाळा कॉलेज असलेली एक मोठी संस्था आहे। या संस्थेची दर 5 वर्षांनी निवडणूक होत असते। आतापर्यंत 1950 सालापासून ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये न्यायालयात जाण्याचं कधी काम पडलं नाही, परंतु मागल्या 2012 जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये ॲडव्होकेट अरुण शेख यांनी त्यांच्याच अत्यंत जीवलग आणि जवळचे 2 वकील पकडले, ॲडव्होकेट नारायण टावरी आणि ॲडव्होकेट प्रदीप मांजरे, आणि यांना निवडणूक अधिकारी म्हणून नेमणूक करून घेतली। आपल्याला सर्वांना माहिती असेल, नसेल तर मी आपल्याला पुन्हा एकदा अवगत करून देतो की निवडणुकीचे नॉमिनेशन पत्र भरण्याची तारीख 30 मे होती, परंतु आपल्या सगळ्या बांधवांनी, आपल्याला माहीत असेल 18 मे रोजीच सगळ्या वृत्तपत्रांमधून हे झळकलं, हे सगळे प्रकरण दस्तऐवजात सहित त्यांच्या समोर मांडल्यावर असा निर्वाळा दिला की हे सगळा गैरप्रकार आहे। अरुण शेळके, गावरी आणि हे मांजरे यांनी हा जो प्रकार केला, नामनिर्देशन पत्र रद्द करून घ्यायचे आणि आम्ही निवडून आलो घोषित करून घ्यायचं, निवडणुकीचा एक फार्स करायचा, हा अवैध आहे असं त्यांनी घोषित केलं। क्वालिटी कमिशनरला हेही लक्षात आलं की अरुण शेळकेंनी नेमणूक केलेले निवडणूक अधिकारी हे त्याच्या मर्जीतले असल्यामुळे ते असंच काम पुन्हाही करू शकतील, आता अबकडं वापरलं उद्या इफकडं वापरतील, म्हणून त्यांनी क्वालिटी कमिशनर कार्यालयातलेच अधीक्षक विधी आणि क्वालिटी कमिशनर ऑफिसमधले इन्स्पेक्टर या दोघांना निवडणूक अधिकारी आणि उपनिवडणूक अधिकारी म्हणून नेमून दिलं आणि त्यांना निर्देश दिले की 30 जुलै 2015 फेर निवडणुका घ्या, आणि सेक्रेटरीला निर्देश दिले म्हणजे बांबोकर शिवसंस्था जे आहेत त्यांना की या अधिकाऱ्यांना पूर्ण सहकार्य करा निवडणूक घेण्याच्या संबंधात।
राष्ट्रगौरव महाराणा प्रतापांची 475वी जयंती साजरी होते. 20 मे रोजी महाराणा प्रतापांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आलं, अभिवादन करण्यात आलं, रॅली काढण्यात आली. सराफा बाजारात महाराणा प्रतापांचा अश्वारूढ पुतळा आहे. आपल्या लाडक्या चेतकवर आरूढ असलेल्या या योद्ध्याची जयंती 20 मे रोजी साजरी करण्यात येते आहे. या पुतळ्याला औक्षण करून हार अर्पण करण्यात आलं, अभिवादन करण्यात आलं. यावेळी स्थायी समिती सभापती विलास इंगोले, सिटी न्यूजचे प्रबंध संपादक चंदू सोजतिया, नगरसेविका अर्चना राजगुरे, सपना ठाकूर, हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे प्राध्यापक श्रीकांत चेंडके, माजी उपनगराध्यक्ष जुगल किशोर पटेरिया यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. और सभी युवाओं का अभिनंदन करता हूँ कि ये जो महापुरुष महाराणा प्रताप जी है उनके जयंती के शुभ अवसर पर हर साल सभी युवा इकट्ठा होते हैं और गांव में मिरुलुक निकालते हैं. मैं सभी युवाओं का अभिनंदन करता हूँ. विलाय को हम हर साल इनको वादा करते हैं कि डीपी हटेंगे, लेकिन इस बार हमें 100% कोशिश करनी है और डीपी हटानी नहीं है, हटानी है. यह हमारे समाज को, हमारे संस्कृति को प्रकट करता है. यदि हर युवा, हर व्यक्ति सिर्फ अपने समाज की, अपने परिवार की इतने ही चिंता कर ले, उतनी ही रक्षा कर ले, तो निश्चित ही महाराणा प्रताप के लिए बहुत अच्छा संदेश रहेगा कि उन्होंने जो परंपरा निभाई आज सारे युवा को निभा रहे. सिर्फ खुद के समाज का भी हमने बहुत अच्छे से रक्षा कर ली, बहुत अच्छे से सुरक्षा कर ली, बहुत अच्छा उनको मार्गदर्शन कर दिया, तो निश्चित ये बहुत बड़ी उपलब्धि है. और समय ज्यादा नहीं है, मैं अपने शब्दों को यहीं विराम देता हूँ. विलास बहुत यहाँ पे डिक्लेयर किया आप सबकी उपस्थिति में चंदू हो अपूषा पटेलिया जी जिनके था मान्य नगर सेविका संपूर्ण समाज इसके सामने इसका मैं उनका बहुत बहुत अभिनंदन करता हूँ. क्योंकि विलास को जो संसदे थे जो बात बोलते तो कले शिवा रहते, जिसके आप लोगों को विनती है सरकारियों से आप बहुत अभिनंदन करें. आप सबको हमको सबको मालूम है महाराणा प्रताप ऐसे महान योद्धा थे जिनका जन्म मेवाड़ और चित्तौड़ में हुआ. अभिवादन कार्यक्रमानंतर राजपूत विकास संघटनेच्या वतीने रॅली काढण्यात आली. रॅलीला सिटी न्यूजचे प्रबंध संपादक चंदू सोजतिया व मनपा स्थायी समिती सभापती विलास इंगोले यांनीही झेंडी दाखवली. सराफा बाजारातून निघालेल्या रॅलीने जवाहर गेट, जयस्तंभ चौक, खत्री कंपाऊंड मार्गे शहराच्या विविध मार्गांहून भ्रमण केलं. जयंती अमरावती से महाराणा प्रताप सार्वजनिक सेवा समिति अमरावती एवं अमरावती के जो सभी संगठन है, राजस्थानी संगठन है, सभी संगठनों द्वारा बड़े पैमाने पर मनाई जा रही है. इस जयंती में सराफा में स्थित महाराणा जी का जो पुतला है वहां अभिवादन करने के बाद एक रैली आयोजित की गई है. रैली के बाद गणेश कॉलोनी में जो स्थित महाराणा जी का पुतला है वहाँ महाराणा जी के पुतले को माल्यार्पण एवं वहाँ की पूजा संपन्न होने के बाद टाउन हॉल में आगे का प्रोग्राम संपन्न किया जा रहा है. हर साल इसी प्रकार का प्रोग्राम हमारी संगठना विगत 10-15 सालों से करते आ रही है और इसके बाद भी करते रहेंगी. महाराणा जी के विचार से इस जनता को परिचित करना और महाराणा जी के विचारों को प्रवाहित करना ये मेन उद्देश्य हमारे संगठना का है. मुझे निश्चित आशा है, अपेक्षा है कि पूरे समाज में महाराणा जी के विचार
प्रभावित हो। सफल ग्रुप प्रतिदिन अखबार व सिटी न्यूज यांच्या संयुक्त विद्यमाने 27 मे रोजी धमाकेदार आंतरराष्ट्रीय मुशायरा आयोजित करण्यात आलाय। 27 मे रोजी सायंकाळी 6 वाजता संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे हा मुशायरा होणार आहे। इस इंटरनेशनल मुशायरा में पहली बार सरजमीन अमरावती पर तशरीफ ला रहे हैं फिल्म एक्टर और कॉमेडियन सुनील पाल। ये इंटरनेशनल मुशायरा है और इसमें इंटरनेशनल शायर बैनुल अक्वामी शोहरत के हामिल शायर तशरीफ ला रहे हैं। अजीज नबील दोहा कतर, जलील निजामी कुवैत और हिंदुस्तान से हम सब के चहीते शायर डॉक्टर नवाज देवबंदी देवबंद से, जनाब इकबाल अशर दिल्ली से, डॉक्टर कलीम कैसर गोरखपुर से, शकील जमाली साहब ये दिल्ली से, तनवीर गाजी मुंबई से, कुंवर जावेद राजस्थान कोटा, डॉक्टर महताब आलम भोपाल से तशरीफ ला रहे हैं और मोहतरमा निखत अमरोही अमरोहा उत्तर प्रदेश, वसीम मलिक गुजरात के सूरत से तशरीफ ला रहे हैं और सरजमीन अमरावती के चमकते दमकते सितारे डॉक्टर खालिद नैयर जावेद अशाती आदिल आरजू इस इंटरनेशनल मुशायरे में शरीक होंगे। आप सबसे गुजारिश कि भरपूर तादाद में शरीक हों और इस मुशायरे को एक ऐतिहासिक और तारीख साज मुशायरे में तब्दील कर दें। दोस्तों इस इंटरनेशनल मुशायरे की निजामत आपका दोस्त यानी अबरार काशिफ आपके सामने हाजिर रहेगा। हवा खिलाफ चली तो चराग खूब चला, हवा खिलाफ चली तो चराग खूब चला, खुदा भी होने के क्या क्या सबूत देता। हवा खिलाफ चली तो चरा खूब चला, खुदा भी होने के क्या क्या सबूत देता है, सबूत देता है। एक शेर और अर्ज करता हूं कि राज पहुंचे हमारे गैरों तक, राज फरहान भाई के राज पहुंचे हमारे गैरों तक, गैरों तक राज पहुंचे हमारे गैरों तक, मशवरा कर लिया था मुझसे। आए हाय आए हाय हाय वाह वाह डॉक्टर क्या बात है, वाह वाह क्या बात है। एक मामूली से मजदूर की बेटी हूँ मैं, एक मामूली से मजदूर की बेटी हूँ मैं, मुझको बिगड़े हुए हालात से डर लगता है। लोग ससुराल में बहुओं को जला देते हैं, बस यही सोच के बारात से डर लगता है, बस यही सोच के बारा से डर लगता है। क्या बात है। एक मामूली से मजदूर की बेटी हूँ मैं, मुझको बिगड़े हुए हालात से डर लगता है। लोग ससुराल में बहुओं को जला देते हैं, बस यही सोच के बारा से डर लगता है। बीच में फिल्म आई थी धनुष की, फिल्म का नाम था रांझला। ये फिल्म मैंने अपने पत्नी को दिखाई तो पत्नी खुशी खुशी घर पर आकर कहती है मेरे प्यारे रांझला बर्तन सारे मांझना। ये अच्छा किया, अच्छा मॉडर्न फिल्म दिखाई। धनुष नाम धनुष है, नाम धनुष है, खुद इतना दुबला पतला तीर लगता है। बीच में गाना भी गाया था उन्होंने, इतना दुबला कैल्शियम की कमी है। वीडियो में भी देखा हुआ आपने, ऐसा गाया उन्होंने जैसे इनके किसी ने पगार छीना हो विद बोनस। अम्मा सुर कट गया, माँ से बोल रहा है, माँ भी जाए फिर तो रजनीकांत का नाम आए थे बेटा, तेरा सब कुछ करेक्ट है। अब ये गाना इतना हिट हुआ बच्चे बच्चे की जुबान पर, एक महाराष्ट्रीय बच्चा कहीं खो गया मेले में तो बच्चे से पूछा बोला तू कौन है, कहाँ से आए, तेरे माँ बाप कौन है, तो बच्चा इसी गाने में जवाब देता कहता है माँ मेरी कोल्हापुरी बाप मेरा।
सोला पूरी, दोनों बेचे छोला पूरी जी। बेटा आपके पापा कैसे दिखते हैं? पापा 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 दिखते कैसे? पापा कलर है व्हाइट व्हाइट, पीके है का टाइट, माँ तो मारती उसको बेलन, नाम है माँ का विद्या बेलन, माँ मेरी कोला पूरी, बाप तेरा छोला पूरी, दोनों बेचे छोला पूरी जी। ये देखिए, जिनको गाना है वो तो, जिनका काम है गाना वो तो गाना गाती है, जिनको नहीं आता वो भी गाते हैं, भले आवाज कैसी भी हो। फरहान अख्तर ऐसा कहते हैं, बाप के किए की सजा बेटे को मिलती है। बाप जिंदगी भर 24 घंटा इतना बोला है कि बेटे का पैदाइश ही गला बैठा हुआ। समाज जनजागृतीसाठी श्री प्रभू विश्वकर्मा रथयात्रा काढण्यात आली आहे। 3 मे पासून प्रारंभ झालेली ही रथयात्रा बुधवारी शहरात आली असता स्वागत करण्यात आलं। श्री प्रभू विश्वकर्मा रथयात्रा काढण्यात आली आहे। विश्वकर्मा वंशीय समाज जनजागृती अभियान 3 मे पासून सुरू झालं आहे। परभणी येथून सुरू झालेली ही रथयात्रा अमरावतीत आली असता भव्य स्वागत करण्यात आलं। विश्वकर्मा सांस्कृतिक भवन येथे हा कार्यक्रम घेण्यात आला। 4000 किलोमीटरची ही रथयात्रा आहे। 3 जून रोजी वेरूळ येथे ही रथयात्रा विसर्जित करण्यात येत आहे। रथयात्रेचं नेतृत्व नागोराव पांचाळ करत आहेत। बातमीपत्रात बघूया, आज आपल्या व्यंगचित्रकारांनी त्यांच्या व्यंगात्मक कुंचल्यातून कुठल्या स्थितीवर लक्ष वेधलंय। काय आहे हवामानाचा अंदाज? किती होतं दिवसभराचं तापमान? काय राहील उद्याचं तापमान? नजर टाकूया हवामानाच्या अंदाजावर। बुधवार कमाल तापमान 43 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 32 डिग्री सेल्सिअस। गुरुवार कमाल तापमान 44 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 31 डिग्री सेल्सिअस राहील असा अंदाज वेधशाळेनं वर्तवलाय। आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना देऊया वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। सुखम जीवेत, शतम जीवेत, जीवेत शरद शतम। हे बातमीपत्र एवढ्यावरच थांबवूया। पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या। वेळ झाली आहे आपली रजा घेण्याची। आपणास काही माहिती द्यायची वा काही सुचवायची असेल तर आमच्याशी थेट संपर्क करा। आमचा पत्ता सिटी न्यूज कार्यालय, धनराज लेन, 77 अमरावती। आमचा फोन नंबर आहे 2570326 6 आणि वेबसाईट आहे www.citynews.net.in। अचूक, सडेतोड आणि निर्भीड बातम्यांसाठी बघत राहा अमरावतीचं नंबर 1 चॅनल, फक्त सिटी न्यूज। बातमी आमची, विश्वास तुमचा।